नमस्कार मंडळी, आज असा लक्ष्मीपूजन. तर लक्ष्मीपूजनाच्या तुमका सगळ्यांका हार्दिक शुभेच्छा. मी गोंडे काढून घेते. बघा सगळे गोंडे लावलेत आणि मी गोंडे कित्या काढतोय तर लक्ष्मीपूजन. तुम्ही म्हणताला लक्ष्मीपूजन करतो तर होय, आमच्याकडे ना हार्मोनियमचो यांचो माझ्या म्हणजे मिस्टरांचो हार्मोनियमचो धंदो असा, म्हणजे हातपेटी आणि पायपेटी. तर ती रिपेअर केली जाता, पायपेटी बांधली जाता, हातपेटी बांधली जाता. आणि जर तुमका ऑर्डर करूची असतात ना तर स्क्रीनवर मी नंबर देतोय, तो नंबर घ्या आणि माझ्या मिस्टरांशी तुम्ही बोला, कॉन्ट्रॅक्ट करा आणि तुमका जर होई असाल तर फोनवर फोन करून सांगा. तर लक्ष्मीपूजन असा म्हटल्या मी करतलंय आज मोड काढलेल्या हिरव्या मुगाची उसळ. हलक्या म्हणजे हलकी फुलकी असता, ती पचनाक बरी असता. तर मी आधी घेते गोंडे काढून, मी सगळे गोंडे लावलेले आणि नंतर उसळ करूया. तर हे बघा इतके गोंडे मी काढून घेतलंय, मस्तपैकी टोपलंवर आपल्या झाडाचे ताजे ताजे फडफडीत गोंडे गावले. तर ह्या बघा ह्यो असा तिरडो, झपको तिरडो म्हणतात. फुला बघा कशी असत, मस्त भारी कलर असा नसतो, राणी कलर. तर ही फुलान गेली. तर आज असा लक्ष्मीपूजन आणि आता सो फराळ खाऊन खाऊन कंटाळलो, पोटा जोड जातो, कारण फराळ खूप जाता आता सो त्याला तुपातलो. तर मी हलकी फुलकी हे बघा हिरवे मूग असतात ते मी भिजत घातलंय. मी आधी 2 दिवस म्हणजे आज ह्यो 3रा दिवस भिजत घातलं आणि ते मी मोठलं बांधान स्वच्छ धुवून मोठलं बांधान ठेवलंय. तर एका मस्तपैकी कळीदार असे बघा मोडीले आणि खाऊ खाया ना पचनासाठी आणि आपल्या सोन्यासारख्या जीवासाठी तर असला त्या मोड काढलेला कडधान्य ह्याची उसळ एक नंबर जाता. मी उसळ कशी करतलं तर कांदो खोबरा असा नुसता किसून घालून करतले, वाटाप घालून करूचंय ना. ती आपल्या आरोग्यासाठी बरी आणि मूग हे आरोग्यासाठी एक नंबर असतात. पचनाक खूप हलके असतात आणि त्याच्यात मोड काढून तर खूपच आपणाक म्हणजे पचनाक बरे. तर त्या उसळीसाठी लागणारा साहित्य दाखवते तुमका. बारीक चिरून कांदो घेतलोय, बारीक चिरून टोमॅटो घेतलोय, कोथिंबीर भरपूर घेतलोय. ह्याच्यात बटाटे घालतात, तुमका होई तर बटाटे तुम्ही बारीक चिरून घालू शकतात, मी घालूच आहे ना. त्याच्यानंतरचा या साहित्य बघा, ओला खोबरा असा, माझो भाजको मालवणी मसालो असा, हळद असा, हिंग असा, तेल असा फोडणीसाठी आणि मीठ आणि लागताला किंचितसा पाणी. तर अशी उभेवर या मातीच्या कुंडल्यात मी ती उसळ करतलंय. तर ही भाजी चपाती बरोबर, भाकरी बरोबर, पेजेच्या तोंडा किंवा तुम्ही अगदी बशीवर घेऊन सकाळची नुसती जरी खालात नाश्त्याक ना तरी ती पचना हलकी आणि मस्तपैकी अशी मी ही आता उसळ करतलोय. तर पूर्वीची म्हण होती, पूर्वीची माणसं म्हणत कशी, माझी पणजी माझी आजी काय म्हणा, वर्ष झाली 60 आणि बुद्धी झाली नाश. म्हणजे का तर त्या वक्ताची एक म्हण होती आणि ती आता ना लागू पडता. कशी तर आताच्या खाण्यात बाजारात जगावताना त्या सगळा भेसळयुक्त असता. तूप मनात सांगतात आणि डाळल्यात करतात, मग पाम तेलात तळतात आणि शुद्ध तेलाच्या बाटली ठेवतात दाखव फक्त. तेव्हा मी म्हणतो आपलं जीव जर राखायचा असलो ना तर आपण घरातूनच सुरुवात करू होई. काय खाव व्हाया, कसा खाव व्हाया, कसा रावा व्हाया, पोटाचा विचार करू होयो. ह्या सगळ्यांना आपल्या घरातून जातात. म्हणून मी म्हणतोय सोन्यासारखं आपलं जीवा, सोनाय माग झाला, सोना झाला लाखाच्या बाहेर गेला हो आणि चांदी गेली लाखावर. करताला काय आपलं जीव असा सोन्यासारखं, तो सोन्यासारखं जीव प्रत्येकाने सांभाळून ठेवू होया. आता हिंग घालतोय मी पोटासाठी. पोटात गॅस बी धरता म्हणान हिंग टाकतोय मी. आधी टाकूक ना आता टाकतोय, कारण नुसतं हिंग जळता. तांदूळ जरा बाजूत केलं आणि ह्याच्यात मध्ये हिंग टाकलंय.
टमाटो घातलो ना का आंबटपणा येता उसळीत आणि बरी जाता. आता हे मोड काढलेले हिरवे मूग मस्तपैकी पौष्टिक झाले आणि ह्याच्यात कडधान्यात जाणार पिष्टमय म्हणजे तिखट जा ह्या असताना आता कमी जाता मोड घ्यावे आणि मोडाचा कधी खाल्लेला ना बरा असता जीवाक. आता बाजारात सुद्धा ना मोड काढलेली कडधान्य म्हणजे जी घरगुती बायका त्यांका बाबड्यांका काय म्हणजे काम धंदो असो नसता तर ती कडधान्यांका मोड काढतात आणि विकू काढतात आणि या ग्लास किंवा पावशर अशा याच्यावरती देतात. तर ती सुद्धा जर मोड काढलेली कडधान्य आणली तरी एकदम उत्तम. मोड काढलेला कधीही खालात ना जरा नुसता उकडून खालात तरी तुमच्या जीवाक भरा. आणि माका तर सवय असा कडधान्य आणली आमच्याकडे आम्ही मोड काढूनच तिची आमटी सांबारा उसळ करतो. त्याका जरा चव आणि बरी येता आणि त्या उकडता बरा. तर आता ह्याच्यात मी घालतोय चवीप्रमाणे मीठ. आताचा जीवन म्हणजे लाईटीवरचा बटन अशी तरा झालेली आहे. म्हणान सांगतोय जीव जपा होयो आणि जीवाक जमता ताच खावया. आता थोडासा ना मी याच्यावर पाण्याचो शिंपडो मारते जास्त ना कारण हे मूग असतात ना ते बरे उकाडतात पटकन उभेवर. आता मस्तपैकी उकडाले. चला तर बघूया भाजी उकाडली का. भाजी म्हणजे उसळ उकाडली का. मस्तपैकी वास येता सुंदर आणि मूग हे उकाडल्यावर तर मी आता याच्यात हे बघा ओला खोबरं घालतोय म्हणजे भाजून घालूची कटकट नाही. आणि ह्याच्यातच आता ही ओली कोथिंबीर घालतोय. अशी मस्तपैकी हिरव्या मुगाची मोड काढलेल्या हिरव्या मुगाची उसळ झाली का नाही पटकन. तुम्ही पण अशी करा. चला तर मी आता उतरून घेतोय. बघा काय मस्त झाली या मोड काढलेले मूग भारी दिसतात. तर ही मी हिरव्या मुगाची मोड काढून पौष्टिक उसळ कशी करूची ती तुमका मी दाखवलंय. आता थोडक्यात आम्ही संध्याकाळी लक्ष्मीपूजन करतलो तर तुमका मी थोडक्यात दाखवतलोय. तर ही रेसिपी कशी झाली ती माका नक्की सांगा कमेंट करून. तर सकाळी तुमका मी सांगलेलं लक्ष्मीपूजन संध्याकाळी असा म्हणा. तर बघा आम्ही लक्ष्मीपूजन केला आणि मी आता पूजा करतोय. तर मी कोकणी चवीचं जा जेवण करतोय रेसिपी तुमका दाखवतोय. तर आता बघा मस्तपैकी दिव्याने सजवला पण ते लावलेत या दाखवतोय.
लावले अगदी दारात मस्तपैकी हो गेट असा गोंडे असत आणि काय सुंदर दिसता. तर ह्या असा आमचा घर. तर हे दिवे लावलेत आम्ही, पंते वगैरे लावले, लाइटिंग केली. बघा किती रात्रीचा मस्त दिसता. आणि तुम्ही पण या लक्ष्मीपूजन दाखवते तुमका. तर हे असा आमचा घर असा. ही आत जाऊची म्हणजे आमच्या घरात पूर्ण घरात जाऊची असा. आणि इकडे आम्ही लक्ष्मीपूजन केला. हे बघा कसे दिवे लावले आहोत. आमचा घर साधारण असा. हे बघा. तर आमचो असा हार्मोनियमचो व्यवसाय. या वर्षी माझा यूट्यूब असा म्हणून मी तुमका हे लक्ष्मीपूजन दाखवले ना. तर आम्ही दरवर्षी लक्ष्मीपूजन घरात करतो. तर ही पेटी असा, ही बघा हातपेटी असा. ही गोव्याची ऑर्डर असा, म्हणजे ही देऊची असा, उद्या घेऊन जातले. आणि तुमका जर अशी पेटी किंवा पाय पेटी किंवा रिपेअर करूची असली ना तर तुमका आम्ही नंबर देतो स्क्रीनवर. त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि होई असली तर म्हणजे सांगा, मग तुमका मिळून जातले. तर असो आजचो ह्यो व्हिडिओ होतो. सकाळी तुमका मी हिरव्या मुगाची उसळ करून दाखवले, मोड काढलेल्या. तर असो होतो ह्यो आजचो व्हिडिओ थोडक्यात. कसं वाटलो तो नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.